earlier. So we have to discuss the requirements of the fuel injection system, then the types of injection system, then the unit injector and types of nozzles and CRDI. So these are the points which we are going to also discuss in this particular chapter. We are supposed to discuss. We started with the introduction regarding how a CI engine fuel injection system should be. हे डिस्कस करताना आपण काय लक्षात ठेवलं, हे लक्षात ठेवलं की आपल्याला सीआय साठी इंजेक्शन सिस्टम ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपल्याला सीआय चं फ्युअल कन्सिडरेशन करावं लागतं, फ्युअलच्या प्रॉपर्टीज कन्सिडर करावं लागतं. ओके, सो वी डिस्कस्ड अबाउट द फ्युअल प्रॉपर्टीज. आपण असं म्हणालो की द फ्युअल ऑफ सीआय इंजिन इज कन्सिडर्ड टू बी लेस वॉलेटाइल. व्हॉलेटिलिटी कमी असते आणि त्याची सेल्फ इग्निशन टेम्परेचर इज हाय. So since the self ignition temperature is high and volatility is less, so these are the two important properties which are contradictory to SI engine fuel. SI engine मध्ये कसं होतं, volatility जास्त होती आणि self ignition temperature volatility high होती आणि self ignition temperature पण high होतं. आणि इथं काय आहे, volatility less आहे आणि self ignition temperature to some extent high, but not as high as SI engines. बघा, confuse हो नका, not as high as, so comparatively it is less. मग आपण काय म्हणालो, जर volatility less आहे याचा अर्थ आपल्याला त्याला लवकर इव्हॅपोरेट करून मिक्सचर बाहेर तयार करता येत नाही, म्हणून मिक्सचर आत तयार करावं लागले. मग आत मिक्सचर तयार करायचं म्हणजे आत फ्युएल इंजेक्ट करायचं, आणि आत फ्युएल इंजेक्ट करायचं म्हणजे आपल्याला आतमध्ये तेवढ्या प्रमाणात हीट द्यायला पाहिजे, बरोबर. म्हणजे मग आपण काय केलं, एअर कॉम्प्रेस केली, एअर गरम केली आणि त्या गरम एअर मध्ये आपण फ्युएल इंजेक्ट करतो, जेणेकरून ती इव्हॅपोरेट व्हायला त्याला हीट अवेलेबल असेल, बरोबर. आणि व्हॉलेटिलिटी कमी आहे म्हणजे इझिली ती इव्हॅपोरेट होत नाही, त्यामुळे त्याला जास्त हीट लागते आणि तेवढी हीट अवेलेबल त्या कॉम्प्रेस्ड एअर मध्ये आहे. मग एकदा का फ्युएल मिक्सचर बंद झालं की नंतर त्याचं सेल्फ इग्निशन टेम्परेचर कंपॅरेटिव्हली कमी आहे आणि तेवढा सेल्फ इग्निशन टेम्परेचर आपल्याला जस्ट बाय कॉम्प्रेसिंग द मिक्सचर आपल्याला प्रोव्हाइड करू शकतो आपण, बरोबर. सो that has to be taken into account. नंतर आपण क्लासिफिकेशन ऑफ इंजेक्शन सिस्टम डिस्कस केलं. सो वी हॅव, आय थिंक इथं आपण पोहोचलो होतो. सो वी हॅव डिस्कस्ड अबाउट एअर इंजेक्शन सिस्टम. सो व्हॉट इज एअर इंजेक्शन सिस्टम और सॉलिड इंजेक्शन सिस्टम? एअर इंजेक्शन सिस्टम, in the air injection system fuel is forced by means of a compressed air. आपण याचं उदाहरण काय घेतलं होतं, स्प्रे गन, पेंटचं स्प्रे गन. स्प्रे गन मध्ये काय केलं जातं, एका बाजूनं पेंट येतं आणि त्या पेंटच्या फ्लोला आपण कॉम्प्रेस्ड एअर यूज करून त्याला फोडतो आणि त्याचं रूपांतर आपण स्प्रे मध्ये करतो. द सिमिलर मॅनर हियर वी आर युजिंग द सेम प्रिन्सिपल फॉर producing the mixture in case of CI engines. Only 30 students are joined. Okay. Then we have we said that this system is not used because we require a huge compressor. एक compressor ची गरज भासते, त्यामुळे आपण हा मेथड जनरली अडॉप्ट करत नाही. Then the next system what we have is solid injection system, बरोबर. पहिले होतं एअर इंजेक्शन सिस्टम, दुसरा आहे सॉलिड इंजेक्शन सिस्टम. आता इथं सॉलिड नाव का आलं, कारण इथं एक फ्लुइड यूज केलं, एअर यूज केलं, आणि इथं आपण एअर यूज करत नाहीये, रादर वी आर युजिंग द डिफरंट सिस्टम, सॉलिड सिस्टम including having a pump, injector, etc. okay, to inject the fuel.
okay, to supply the fuel, and therefore we call it as a solid injection system. Liquid fuel is injected directly into the combustion chamber. Here liquid fuel is injected directly into the combustion chamber, and such a fuel this system is called as solid injection system. बरोबर आहे बघा, फ्युअल लिक्विड आहे परंतु नाव सॉलिड आहे, कन्फ्यूज होऊ नका. इथं ही नाव सॉलिड का आलं when compared to air injection system, तिथं आपण air was the media used to prepare the spray, but here we are using a solid system like a pump and a injector to prepare the spray, and therefore the name solid. बरोबर आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही की ज्यामध्ये काही फ्युअल सॉलिड आहे, नाही, लिक्विड फ्युअलच आहे ते आपण इंजेक्ट करतोय कंबशन चेंबर मध्ये. ओके, तर ह्या दोन्हीमध्ये फरक सगळ्यांना समजला. एअर इंजेक्शन पूर्वी वापरत होते, त्याला खूप चांगल्या प्रॉपर्टीज आहेत, गुड मिक्सचर आहे, मीन इफेक्टिव्ह प्रेशर जास्त आहे, आपल्याला जास्त व्हॉलेटाइल हाय विस्कस असलेले फ्युएल सुद्धा आपण इथं चांगल्या प्रकारे यूज करू शकतो वगैरे वगैरे असून सुद्धा आपल्याला nowadays we are not using it because in case of air injection system we require a huge compressor. हे कॉम्प्रेसरची गरज ही ह्याच्यात सगळ्यात मोठा नेगेटिव्ह पॉइंट होता. ओके, सो ड्यू टू दिस पर्टिक्युलर disadvantage we generally don't prefer to use solid injection air injection system, but we use solid injection system instead. आणि सॉलिड इंजेक्शन सिस्टम मध्ये हे वेगळे वेगळे प्रकार आहेत. काय काय आहेत प्रकार? इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम, युनिट इंजेक्टर सिस्टम, कॉमन रेल सिस्टम अँड डिस्ट्रीब्युटर सिस्टम. सो डिफरंट टाइप्स ऑफ सॉलिड इंजेक्शन सिस्टम. आज यूज मध्ये असलेले, आज वापरात असलेले जी काही इंजेक्शन सिस्टम आहे त्याचं नाव आहे सॉलिड इंजेक्शन सिस्टम. बरोबर, आणि ही जी सॉलिड इंजेक्शन सिस्टम आहे ही it can be classified into this 4 types. त्याचे 4 प्रकार आहेत. आता नावच काय आहेत बघा, इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम. याचं नाव आहे इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम, एका टाइपचं नाव आहे. दुसरं आहे युनिट इंजेक्टर सिस्टम, कॉमन रेल सिस्टम आणि डिस्ट्रीब्युटर सिस्टम. आता 1 by 1 आपण हे बघूया की याचं नाव अशी का आहेत आणि याचं वर्किंग कसं होतंय. थोडंसं क्लासिफिकेशन वेगळ्या प्रकारे इथं फक्त दिले. ओके, तर इथं फ्युअल इंजेक्शन सिस्टम ऑफ अ डिझेल इंजिन इज क्लासिफाईड ओके इनटू फर्स्ट एअर इंजेक्शन सिस्टम, जे आपण वापरत नाही त्याच्यामुळे आपण जास्त डिस्कस करत नाही. सॉलिड इंजेक्शन किंवा याला एअरलेस इंजेक्शन सिस्टम असं सुद्धा काही ठिकाणी तुम्हाला नाव वापरलेलं दिसेल, तर कन्फ्यूज होऊ नका. सॉलिड इंजेक्शन सिस्टम और एअर इंजेक्शन सिस्टम is the injection system what we presently use in CI engines. आणि त्याच्यामध्ये लिक्विड फ्युएल आहे, ते प्रेशर यूज करून ते प्रेशर कशाने क्रिएट केलं जातं? पंप यूज करून. ओके, and therefore such a systems are called as solid or airless injection system. का एअरलेस? कारण अगोदरच्या सिस्टम मध्ये एअर होतं, इथे एअर वापरत नाही म्हणून एअरलेस. का सॉलिड? कारण पंप सारखे किंवा इंजेक्टर सारखे सॉलिड कॉम्पोनेंट्स आपण इथे वापरतोय म्हणून सॉलिड. ओके, and now this solid or air injection system is again divided into 2 types: mechanical injection system and electronic injection system. बरोबर, आता this particular classification was on the basis of what type of energy is used for creating the spray for injection. Okay, so here the mechanical system is used to create the pressure, while here electronic system is used to inject the fuel into the combustion chamber. So here mechanical system is used, here an electronic system is used, and basically the general type what we use are mechanical, but nowadays we are going for electronic. Okay, so in general we have the mechanical type, the common rail system, individual pump system, distributor system. Okay, so these were the things already we have mentioned over here: individual pump system, unit injector system, common rail system, and तर इथं तुम्हाला यातलं एक दिसत नाहीये, युनिट इंजेक्टर सिस्टम. ती का ती नंतर सांगतो. ओके, कारण
ही याचाच एक प्रकार आहे थोडक्यात, म्हणून त्याला सेपरेट इथं दिलेलं नाहीये. ओके. सो वी हॅव दिस as अ क्लासिफिकेशन. तर या क्लासिफिकेशन मध्ये जास्त काही समजण्याजोगं नाहीये, फक्त एअर इंजेक्शन सिस्टम ज्याच्यामध्ये एअर वापरतो, हल्ली एअर वापरत नाही म्हणून त्या एअरलेस म्हणालो. त्यात पंप सारखे सॉलिड कॉम्पोनंट वापरतात म्हणून त्याला सॉलिड इंजेक्शन सिस्टम म्हणालो. हे आपण हल्ली वापरतो. हे 2 टाईप आहेत. मेकॅनिकल प्रिन्सिपलनं वर्क केलं किंवा इलेक्ट्रॉनिक प्रिन्सिपलनं वर्क केलं, म्हणून ऑन द बेसिस ऑफ दॅट वी हॅव द क्लासिफिकेशन मेकॅनिकल इंजेक्शन और इलेक्ट्रॉनिक इंजेक्शन. मेकॅनिकल मध्ये टाईप आहेत कॉमन रेल, इंडिव्हिज्युअल पंप और डिस्ट्रीब्युटर टाईप सिस्टम्स. नाव थोडंसं एअर इंजेक्शन बद्दल अजून थोडंसं आपण डिस्कस करूया. एअर इंजेक्शन सिस्टम, हिअर द फ्युअल इज इंजेक्टेड बाय मीन्स ऑफ हाय प्रेशर ऑफ अराउंड 70 बार. इथं जी काही प्रेशर वापरणार आहे आपण इंजेक्शनसाठी ते जे व्हॅल्यू आहे अराउंड 70 बार. सो व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, सो यू हॅव टू रिमेंबर दिस व्हॅल्यू. बरोबर. एवढे 70 बार आपल्याला माहिती आहे, आपल्या ऍटमॉस्फेरिक प्रेशर वगैरे असतं त्याची व्हॅल्यू वगैरे आपल्याला माहित असते. तर त्या हिशोबाने तुम्ही 70 बार ही किती मोठी व्हॅल्यू आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एवढं ह्यूज अमाऊंट ऑफ प्रेशर लागणार आहे. मग आता एवढं अमाऊंट ऑफ प्रेशर लागणार आहे म्हटल्यानंतर ऑब्विसली जी कॉम्प्रेस्ड एअर सिस्टम, कॉम्प्रेसरची जी टँक आहे किंवा या गोष्टी तेवढ्या मोठ्या लागणार आहेत, तेवढे हेवी लागणार आहेत. ओके, so that becomes a disadvantage. It needs compressor to supply compressed air. बरोबर, compressed air supply करण्यासाठी compressor लागते, and a fuel pump to draw the desired fuel from the fuel tank, both to supplied and to the injector. बरोबर. मग इथं पण एक पंप लागणार आहे. ओके, ज्याचं काम असणार आहे फ्युअल ड्रॉ करून त्या गन मध्ये टाकणं, आणि त्या गन मध्ये मग परत आपण काय करणार, म्हणजे गन म्हणजे इथे इंजेक्टर, त्या इंजेक्टर मध्ये काय होणार, त्याला एअरचं स्प्रे देऊन आपण ती फ्युअलचे जो फ्लो आहे त्याला आपण ब्रेक करून त्याला वी विल बी कन्वर्टिंग इनटू स्प्रे. बरोबर. सो दॅट इज हाऊ युअर एअर इंजेक्शन सिस्टम इज वर्किंग. ऍडव्हान्टेज काय, गुड ॲटोमायझेशन, खूप चांगलं ॲटोमायझेशन मिळतं. का, कारण आपण प्रेशर यूज करतोय, जेवढे जास्त प्रेशर वापरू, आणि प्रेशरची व्हॅल्यू बघा 70 बार आहे. सो व्हेरी गुड ॲटोमायझेशन इज एबल टू बी जनरेटेड युझिंग दिस. मग आपल्याला ऍडजस्टमेंट करायचं असेल तर काय ऍडजस्टमेंट करायचं, प्रेशर ऍडजस्ट करायचं. जास्त आपल्याला बारीक पाहिजे असेल ड्रॉपलेट्स तर आपण प्रेशर वाढवायचा, ड्रॉपलेट्स मोठ्या पाहिजे असेल तर प्रेशर कमी करायचा. ओके, सो वी हॅव व्हेरी मच फ्लेक्झिबिलिटी हिअर. आणि मग त्यामुळेच आपण म्हणालो की आपल्याला जास्त विस्कोसिटी असलेलं फ्युअल इथं वापरू शकतो. का वापरू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे जास्त विस्कोसिटी असलेल्या फ्युअलला आपल्याला ड्रॉपलेट मध्ये कन्वर्ट करणं, म्हणजे पाण्याला जेवढ्या इझिली आपण ड्रॉपलेट मध्ये कन्वर्ट करू, बरोबर, तेवढंच तुम्ही मध घेतलं तर त्या मधाला तुम्ही ड्रॉपलेट मध्ये नाही कन्वर्ट करू शकत. मग मधाला कन्वर्ट करायचं असेल तर तुम्हाला जास्त प्रेशर लावावं लागेल. परंतु आपल्याकडं we have the flexibility of changing the pressure, because we just change the pressure of the air supplied to the gun, and we are going to get the desired size of the droplet. So that becomes that is the reason why we can use heavy viscous fuel can be used here. So that becomes the advantages. तर ही advantages आहे त्याचे of what solid air injection system. Disadvantage, compressor need, बरोबर, बल्की कॉम्प्रेसर पाहिजे, टँक पाहिजे, आणि त्याचे सगळ्या ऍक्सेसरीज मग येतात. ओके, आणि त्याच्यासाठी एनर्जी पण सेपरेट आपल्याला द्यावं लागते. सिस्टम इज बल्की अँड एक्सपेन्सिव्ह. ओके, त्याचं बल्क पण वाढतंय आणि एक्सपेन्सिव्ह पण होतंय. सो दॅट बिकम्स अ इश्यू इन केस ऑफ अ एअर इंजेक्शन सिस्टम. नाउ नेक्स्ट वी मूव ऑन टू सॉलिड और एअर इंजेक्शन सिस्टम, एअरलेस इंजेक्शन सिस्टम, म्हणजे जे सेकंड टाइप आहे. Here fuel is directly injected into the cylinder without the aid of a compressor air. Compressed air ची मदत, एड म्हणजे हेल्प न घेता आपण फ्युअलला काय करतोय, डायरेक्टली वी आर गोइंग टू स्प्रे इट इनटू द कंबशन चेंबर. ओके, देन
अविराज नागटिळक, अविराज नागटिळक, कॅन यू अनम्यूट? येस सर. तुम्ही नंबर लिहित नाहीये नावा पुढं. सॉरी सर, करतोय. हा, तुमच्या त्या मेल मधून तुम्ही रिनेम करून त्या पद्धतीतच जॉईन व्हा, म्हणजे Okay, sir. परत तुम्हाला कायम ते करता येईल. कारण काय थोडेसे इश्यू तयार झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला थोडस काळजी घ्यावी लागते. ओके सर. हा, ओके. टाइप्स ऑफ सो here the fuel is directly injected into the cylinder without the help of compressed air. Fuel does not vaporize at ordinary temperature. बरोबर, कारण volatility कमी आहे फ्युएलची, डिझेल फ्युएलची. and also the fuel supplied needs to be atomized and mixed with air. It requires high injection pressure over 70 bar. बरोबर, तर इथं सुद्धा आपल्याला इंजेक्शन प्रेशर हाय लागतोय, कारण आपल्याला त्या फ्युएलला आता बेसिकली आता आपल्या मला हे सांगू शकेल का अंदाजी की ऑन व्हॉट आर द पॅरामीटर्स ऑन विच द प्रेशर ऑफ द रिक्वायर्ड फॉर द इंजेक्शन डिपेंड्स ऑन? अंदाजे कोण काय करू शकता का की बाबा आपल्याला कुठल्या पॅरामीटर वरती, बेसिसवरती आपल्याला हे ठरणार आहे की आतमध्ये आपल्याला किती प्रेशरने इंजेक्शन करायला पाहिजे? एनीबडी अनम्यूट करून बोलू शकता? कुठल्या पॅरामीटर वरती अवलंबून असेल किती प्रेशर लागणार आहे इंजेक्शन साठी? आणि आपण इथं मुळात म्हणालो की जास्त लागते, तर ती जास्त का लागते? दोन प्रश्न. पहिला प्रश्न जास्त का लागतंय व्हॅल्यू, आणि दुसरा प्रश्न कुठल्या कुठल्या पॅरामीटर वरती अवलंबून आहे की प्रेशरची व्हॅल्यू असणार आहे ती कुठल्या पॅरामीटर वरती अवलंबून आहे? गेस एनीबडी? काही लोकांना झोपे जेवल्यामुळे जरा थोडीशी तंद्री वगैरे आली असेल, तंद्रीतनं बाहेर येतील, बघूया. एनीबडी? बरं ठीक आहे, पॅरामीटर्स राहू द्या. जास्त प्रेशर का लागते ह्याचा काय अंदाज कोणाला काय करू शकते? व्हॉट इज द रिझन वाय वी रिक्वायर हाय प्रेशर? तिथं आपण समजू शकत होतो एअर इंजेक्शन सिस्टम मध्ये हाय प्रेशर लागते, समजू शकत होतो. इथं का हाय प्रेशर लागते? व्हॉट इज द रिझन? एनीबडी हॅव एनी गेस? कोणी गेस करू शकते का? कोणी नाही का बाबा इंजेक्शन प्रेशर आपल्याला जास्त लागते? आपण इथं म्हणालो की इंजेक्शन प्रेशर ओव्हर 70 बार म्हणतोय, म्हणजे 70 बार पेक्षा पण जास्त आपल्याला इंजेक्शन प्रेशर लागते. पण तो का इंजेक्शन प्रेशर एवढं जास्त लागते? व्हॉट इज द रिझन? ओके, आय विल टेल यू द रिझन. बेसिकली काय होते बघा, आपण इंजेक्शन कुठे करतोय? कुठं करतोय आपण इंजेक्शन? कुठं करतो इंजेक्शन आपण? सिलेंडर मध्ये. सिलेंडर मध्ये. सिलेंडर मध्ये काय कंडिशन आहे? सिलेंडर मध्ये प्रेशर जास्त असल्यामुळे इंजेक्शनचं जास्त प्रेशर लागतं. करेक्ट, कारण आपल्या फ्युएलला जिथं इंजेक्ट करायचं आहे त्या रिजन मध्ये एवढं प्रेशर आहे की त्या प्रेशरला ओव्हरकम करून त्या फ्युएलला आतमध्ये घुसायचं आहे. मग आपलं प्रेशर किती लागेल? सिलेंडरच्या प्रेशर पेक्षा जास्त. येस, एक्झॅक्टली. म्हणजे सिलेंडरच्या आतमध्ये जेवढं काय प्रेशर तयार झाले त्याच्यापेक्षा कितीतरी आपल्याला जास्त प्रेशर ज्या वेळेला आपण त्याला लावू त्यावेळेलाच ती फ्युएल जी आहे ती त्याच्या आतमध्ये पेनिट्रेट करू शकणार आहे. आणि नुसतं पेनिट्रेशन करायचं नाहीये, तर परत आतमध्ये गेल्यानंतर परत असे हे झाले पाहिजेत, स्प्रे मध्ये कन्वर्ट झालं पाहिजे. म्हणजे तेवढ्या पट्टीनं आपल्याला प्रेशर वाढवावं लागतं.
because the fuel is being injected into high pressure air. So that fuel which is injected is going to pierce into the high pressure air. So unless the pressure of the fuel is higher than the pressure inside the air, pressure of the air inside the combustion chamber, the fuel will not be able to pierce it. Okay, and that is where the requirement of high pressure comes into picture. त्यामुळे आपल्याला जास्त प्रेशर द्यावं लागतं. So coming back, types of solid injection system. आपण याला नाव सॉलिड किंवा एअरलेस असं नाव दिलं. त्याच्यामध्ये आपण दोन प्रकार आहेत असं म्हणालो, मेकॅनिकल इंजेक्शन सिस्टम, इलेक्ट्रॉनिक इंजेक्शन सिस्टम. ओके, दोन प्रकार आहेत. So the mechanical injection further classified into common rail, direct injection system, individual pump system, distributor system. एक एक प्रकार आपण बघू. आता जी दिसतंय तुम्हाला हे कॉमन रेल सिस्टम आहे. कॉमन रेल सिस्टम अगोदर नको आपल्याला, कॉमन रेल सिस्टम नंतर डिस्कस करू. हे कुठली आहे? इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम. पहिल्यांदा आपण याच्याबद्दल डिस्कस करू. तर इथं काय केलंय बघा, हा एक सिलेंडर आहे, हा एक सिलेंडर आहे, इंजिनचा चाललाय बरं का, हे इंजिनचं चाललंय. आता आपण काय केलं, ही तुमची फ्युअल सिस्टम आहे, इथं दिसते ही फ्युअल सिस्टम आहे, आणि इथं इंजेक्टर आहे, इथे एक इंजेक्टर आहे. या सिलेंडरला आपण एक इंजेक्टर दिला, या सिलेंडरला इथे एक इंजेक्टर दिला. बरोबर, आपण लेफ्ट साइडची फिगर बघतोय. मग या इंजेक्टरला इथं फ्युअल सप्लाय केलंय आणि राईट साइडच्या सॉरी या इंजेक्टरला इथं फ्युअल सप्लाय चालू केलंय, दिलंय. आणि ही कुठं दिलंय? इथं आपल्याला दोन पंप वापरलेत, हाय प्रेशर पंप्स. आणि या दोन्ही हाय प्रेशर पंपला पहिल्यांदा लो प्रेशर पंप मधून फ्युअल जातंय. आता ह्या लो प्रेशर पंप काय करणार? इट विल suck the fuel from the fuel tank and supply it to the high pressure pumps. And high pressure pump increases the value of the pressure to a higher value as per the requirement of injection and then supply it to the injector. And we have individual pump and individual nozzle for every cylinder. एक पंप, एक इंजेक्टर या सिलेंडर साठी. हे पंप आणि हे इंजेक्टर या सिलेंडर साठी. म्हणजे प्रत्येक सिलेंडरला एक सेपरेट पंप आणि एक सेपरेट इंजेक्टर आपल्याला इथं वापरावं लागतंय. म्हणून नाव इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम. नाव का आलं? कारण प्रत्येक सिलेंडर साठी, कुठल्या सिलेंडर? इंजिनच्या सिलेंडर बद्दल बोलतोय. प्रत्येक इंजिनच्या प्रत्येक सिलेंडर साठी एक सेपरेट पंप आणि एक सेपरेट इंजेक्टर. आणि ही जी सेपरेट पंप आहे, हा कुठला टाइप प्रकारचा पंप असणार आहे? हाय प्रेशर पंप, विच कॅन जनरेट ह्यूज अमाउंट ऑफ प्रेशर. देअरफॉर इट इज कॉल्ड एज हाय प्रेशर पंप. आणि या हाय प्रेशर पंपाला कोण सप्लाय करणार? लो प्रेशर पंप. लो प्रेशर पंपचं फंक्शन काय आहे? सक करणं फ्युअल टँक मधून आणि पुढे हाय प्रेशर पंपला देणं, एक थोड्याफार प्रमाणात. कारण प्रेशर वाढवल्याशिवाय तर ती फ्युअल मूव्ह होणार नाही लाईन मधून. परंतु द व्हॅल्यू ऑफ द प्रेशर विल बी लेस आणि दिस विल बी कंटिन्युअस सप्लाय. मग ज्या वेळेला हे पंप वर्क करायचं आहे त्यावेळेला या लाईन मध्ये फ्युअल असलं पाहिजे. आणि ते कोणाचं काम आहे? लो प्रेशर पंपचं. लो प्रेशर पंप एन्श्योर दॅट ऑलवेज द फ्युअल इज मेड अवेलेबल टू हाय प्रेशर पंप as per its requirement whenever it is required. And high pressure pumps takes the fuel from the low pressure pump side and increases its pressure and supply it to the injector as per requirement for injection. Barabar? So each cylinder is provided with a pump and injector providing separate metering and fuel compression pump. म्हणजे मीटरिंग पंप म्हणजे इथं ही दिस पर्टिक्युलर पंप वी हॅव अ मीटरिंग सिस्टम. इथं म्हणजे किती फ्युअल पुढे पाठवायचं आहे हे पंप ठरवणार आहे.
बरोबर. ओके. आणि हे पंप आहे हे आपल्याला दोन प्रकारे अरेंज करता येतात. त्या बेसिसवरती इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टमचं परत दोन प्रकार आहेत. काय? क्लोज टू सिलेंडर and in cluster. How this classification is done? This particular classification is done on the basis of how the pumps are placed. आपण हाय प्रेशर पंप आहे ती कशा प्रकारे आपण अरेंज करतोय त्या बेसिस वरती आपल्याला हे क्लासिफिकेशन ठरणार आहे. इथं तुम्ही बघाल, इथं एक पंप कुठं या सिलेंडरच्या जवळ, इथे एक पंप या सिलेंडरच्या जवळ. इथं काय केलं, सगळे हाय प्रेशर पंप एका क्लस्टर मध्ये टाकले. एका बॉडी मध्ये आपण सगळे हाय प्रेशर सेपरेट सेपरेट आहेत, परंतु एका क्लस्टर मध्ये एका शेजारी शेजारी म्हणा असं क्लस्टर मध्ये टाकलं, आपण घोळक्यामध्ये टाकलं. क्लस्टर म्हणजे घोळका, ग्रुप. ओके. तर इथं आपण काय केलं, त्याला एक युनिट मध्ये टाकलं. अँड therefore we call it as in cluster. So close to cylinder, here high pressure pump is nearer to the average cylinder. Here all the high pressure pumps are in a cluster and away from the cylinders, and from there lines will be coming to, pipelines will be given to the injector for supply of the fuel. तर याला नाव काय आहे, इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम. तर मला वाटतंय की आता समजण्याजवळ काय फारसं काय अवघड नाहीये. ओके. हियर वी हॅव इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल. प्रत्येक सिलेंडरसाठी एक सेपरेट पंप, एक सेपरेट इंजेक्टर वापरतो, म्हणून या सिस्टमला नाव आहे इंडिव्हिज्युअल पंप अँड नोझल सिस्टम. कुणाला काय समजलं नाही आता असं आहे का? एनीबडी हॅविंग एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू दिस? नसावं. ओके. नेक्स्ट इज yeah, here we have it. Next is unit injector system. Unit injector system. आता इथं काय केलंय बघा, इथं in this pump and injector nozzles are combined in one unit. नावच काय? नावच काय? युनिट इंजेक्टर सिस्टम. नावच काय? युनिट इंजेक्टर सिस्टम. आता ही युनिट नाव कशामुळे आलं? द पंप अँड इंजेक्टर नोझल, म्हणजे जी इंजेक्शन फ्युएल इंजेक्शन करणार आहे त्याचं नाव इंजेक्टर, आणि जी हाय प्रेशर पंप फ्युएलला हाय प्रेशर मध्ये पंप करणार आहे त्याचं नाव पंप. ही पंप आणि इंजेक्टर जे आहे ह्याला एका युनिट मध्ये बसवलं आणि तसलं एक युनिट आपण इथं बसवलं. बरोबर. तसं एक युनिट असं प्रत्येक सिलेंडर वरती एक एक युनिट ठेवलंय आपण, आणि त्या युनिट मध्ये काय आहे, एक पंप आहे आणि एक इंजेक्टर आहे. म्हणजे हाय प्रेशर पंप आणि इंजेक्टर तुमचा कुठं आला? सिलेंडर वरतीच आला. सो इन दिस टाइप द पंप अँड द इंजेक्टर नोझल्स आर कंबाइंड इनटू वन युनिट. एका युनिट मध्ये त्याला कंबाईन करून टाकलंय. इथं दोन्ही बसवलंय याच्या आतमध्ये. ईच सिलेंडर इज प्रोव्हाइडेड विथ वन सच युनिट इंजेक्टर. त्याला युनिट इंजेक्टर म्हणतोय आपण. ज्याच्यामध्ये पंप आणि इंजेक्टर बसवलाय त्याला एक युनिट इंजेक्टर असं म्हणतोय, आणि तसला युनिट इंजेक्टर प्रत्येक सिलेंडर वरती आपण एक सेपरेट बसवला. फ्युएल इज ब्रॉट बाय अ लो प्रेशर पंप and injected by a rocker arm actuating the plunger at a given instant. आणि इथं फ्युएल कुठून येते? लो प्रेशर पंप मधून. बघा, या लो प्रेशर पंप मधून हे आलं, कुठं आलं? फ्युएल आलं इकडं, या युनिटला आलं, या युनिटला आलं. आणि ही लाईन काय आहे मग? ही लाईन आहे, हे रिटर्न लाईन आहे फॉर एक्स्ट्रा फ्युएल. ही रिटर्न लाईन आहे. तर ही आता विसरून जावा, याचं काय जास्त आपल्याला इथं ही नाहीये. So the fuel is supplied from a low pressure pump to the high pressure pump in the unit, and there itself it will be given to injector, and injection will happen. And this particular injector is going to operate with the help of a plunger system. आपल्याला वॉल ऑपरेटिंग सिस्टम वापरले बघा, आपण पहिल्या चॅप्टर मध्ये डिस्कस केलं. एक प्लंजर असं वापरून आपण ते वॉलला असं आपण ढकलत होतो. सिमिलर सिस्टम ओव्हर हियर. बरोबर. हा तुमचा पुश रॉड, हा पुश रॉड इकडे मूव झाला की
ही साईड खाली जाणार आणि त्या वॉलला प्लंजरच्या वॉलला ओपन करणार, इंजेक्टरच्या वॉलला ओपन करणार. ओके, आणि at that time the injection will happen. Okay, so this is your plunger system with the help of a rocker arm. Okay, so म्हणजे रॉकर आर्म मेकॅनिझम वापरले, बरोबर. आणि इथं एक कॅम, म्हणजे इथं थोडक्यात कॅम असणार आहे, हा पुश रॉड आहे, इथं रॉकर आर्म आहे, ही साईड वरती गेलं की ही साईड खालती येणार, इथं ही साईड वरती गेलं की ही साईड खालती येणार, इथं हा जाऊन त्या इंजेक्टरच्या वॉलला ऑपरेट करणार, मग इंजेक्शन होणार. तसंच हा जाऊन त्या इंजेक्टरच्या वॉलला ऑपरेट करणार आणि मग इंजेक्शन होणार. सो unit in a unit injector system, the pump and the injector unit is placed combined in a one single unit, which we call as unit injector, and every cylinder is provided with one such unit injector. Fuel from a low pressure pump is brought to the unit injector, where the pump in the unit injector will pressurize the fuel and injector will inject the fuel. And the injector is operated by a rocker arm mechanism similar to the mechanism what we use to operate the valves, inlet valve and exhaust valve. आपल्याला इंजिन सिलेंडरच्या पहिल्या चॅप्टर मध्ये आपण ज्यावेळेला डिस्कस केलं कन्स्ट्रक्शन मध्ये. ओके, there we discussed about it, बरोबर. So such a system is used over here to operate the injector in this mechanism also. Okay, so here you can see injector with HP pump इथं बसवले, एक इथं दुसरा युनिट, आणि याला सप्लाय लो प्रेशर पंप म्हणून जाते. सो एनी डाउट विथ रिस्पेक्ट टू युनिट इंजेक्टर सिस्टम? आपण क्लासिफिकेशन मध्ये लिहिताना युनिट इंजेक्टर सिस्टम लिहिलेली नव्हती. का लिहिलेली नव्हती? या टाइप मध्ये आणि मागची जी टाइप आपण डिस्कस केली त्याच्यामध्ये फारसा काय फरक नाहीये. फक्त काय फरक आहे, हा पंप आहे तो इथं नेऊन बसवला, दॅट इज ऑल. इथं आपण बाजूला घेऊन बसवला होता आणि इथं काय केलंय आपण, त्याला इथंच नेऊन एकत्र घेऊन बसवला, म्हणून त्याला फक्त वेगळं नाव आलं. ओके, सो देअर वी कॉल इट ॲज अ युनिट पंप अँड इंजेक्टर असेंबली सिस्टम, अँड हिअर वी आर कॉलिंग इट ॲज अ there we call it as a individual pump and injector system, and here we are calling it as a unit injector system. So I hope everybody understood this both types. दोन्ही टाइप सगळ्यांना समजले का? Anybody having any doubt with respect to this two types what we have discussed? मला वाटतंय काय डाऊट असायचं काय कारण नाहीये, कारण सिंपल आहेत, काय फारसं कॉम्प्लिकेटेड नाहीये त्यात, बरोबर. इथं काय आहे, लो प्रेशर पंप मधून फ्युएल आलं हाय प्रेशरला, नावच आहे लो प्रेशर पंप, त्यामुळे इथं प्रेशर जास्त वाढत नाही. ह्याला फक्त काम काय, टाकीमधून, टाकी कुठेतरी लांब असते बरोबर, तिथून आणायचं फ्युएल आणि सप्लाय याला द्यायचा. हे काय करणार, फ्युएल घेणार, त्याचं प्रेशर वाढवणार, जेवढ्या प्रमाणात प्रेशर पाहिजे, जेवढ्या प्रमाणात फ्युएल पाहिजे, तेवढ्या प्रमाणात फ्युएल विथ रिक्वायर्ड अमाउंट ऑफ प्रेशर विल बी सप्लाइड टू द इंजेक्टर, आणि या इंजेक्टर मध्ये मग काय होईल, इंजेक्शन होईल, बरोबर. हे झालं. आणि हे दोन प्रकार मध्ये आपण याला क्लासिफाय केलं, एक क्लोज टू सिलेंडर पंप, निअरर टू सिलेंडर, हिअर पंप्स इन अ क्लस्टर. आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या टाइप मध्ये आपण युनिट इंजेक्टर बद्दल डिस्कस केलं. युनिट इंजेक्टर मध्ये काय केलं, पंप अँड इंजेक्टर placed in one single unit. In this system, the pump pressurizes, meters and times the fuel by supplying it with a, this is about distributor. So this is your distributor type of system. Next system, distributor type of system. Next system. मागच्या दोन टाइप मध्ये सगळ्यांना समजलं, काय डाऊट नाही असं गृहीत धरतो, आणि विल गो मूव ऑन टू नेक्स्ट टाइप. आता इथं बघा, इथं काय आपण करतोय, इथं एक प्रत्येक सिलेंडर साठी वेगळं पंप न वापरता आपण आता एक सिंगल पंप वापरायचा प्रयत्न करतो. आणि मग आता ते सिंगल पंप कशा प्रकारचा असेल, त्याचे अरेंजमेंट कशा प्रकारचे पाहिजे. ओके, सो नाउ वी कॅन जस्ट आय विल शो यू हाऊ द अरेंजमेंट इज.
डिस्ट्रीब्युटर पंप बद्दल आपण डिस्कस करतोय. डिस्ट्रीब्युटर पंप बद्दल आपण डिस्कस करतोय. ओके, तर इथं काय कन्सेप्ट अगोदर बघून घेऊया. तर कन्सेप्ट काय आहे बघा. या पंप मध्ये आपण काय केलंय की सप्लाय देताना आपण एकच सप्लाय दिलाय पंपला, आणि या पंप मधून आपण आउटपुट काढलेत इक्वल टू नंबर ऑफ सिलेंडर्स. प्रत्येक सिलेंडर साठी एक सेपरेट आउटलेट काढलाय आणि तो त्या सिलेंडरच्या इंजेक्टरला दिलाय. म्हणजे या सिलेंडरला येताना सिंगल इनपुट असेल, परंतु त्या पंपामधून ही जी युनिट आहे, डिस्ट्रीब्युटर पंप आहे, त्या पंप ह्याच्यामधून 4 आउटपुट आपल्याला बाहेर येते, आणि ती 4 आउटपुट आहे हे असं बघा. हे अशा प्रकारचं आहे, रोटरी टाइप ऑफ पंप आहे, डिस्ट्रीब्युटर टाइप पंप. इथे तुम्हाला शाफ्ट दिसते, इथं दिसतंय ती शाफ्ट. ही शाफ्ट रोटेट होणार आहे, आणि तुम्हाला इथं नाही क्लिअर होत. एक मिनिट, चांगली फिगर आहे का बघा याच्यापेक्षा. नाही, ओके, डझंट मॅटर. इथं बघा, ही एक आउटलेट आहे, इथे एक आउटलेट दिसते तुम्हाला, इथे एक आउटलेट, आणि इथं कापून टाकलेलं आपल्याला हे इनसाइड आतला भाग दिसण्यासाठी एक काढून टाकला एक भाग. तर आपल्याला इथे 4 आउटपुट आहेत करस्पॉन्डिंग टू 4 सिलेंडर, आणि इनलेट मात्र आपल्याला एकच असणार आहे. म्हणजे एक इनलेट इथून येणार, आणि इथं बघा, इथं एक आलं, इकडे एक गेलं, जी इथून बाहेर निघेल, इथे एक बाहेर निघेल, आणि इकडे एक बाहेर, असं 4 आउटपुट आहे. आणि हे कसं वर्क होतंय बेसिकली. सो दिस वर्क समथिंग लाईक ओके. हे ज्या फिगर मध्ये तुम्हाला ते नंतर मी तुम्हाला पुढच्या वेळी दाखवतो चांगली फिगर. तर बेसिकली काय केलेलं आहे, एक रोटर आहे, त्या रोटरला काय केलंय, इकडे एक होल, इकडे एक होल, इकडे एक होल, इथे एक होल, बरोबर. हे 4 होल आहेत, आणि त्या मधल्या एका होल मधून, एका पॅसेज मधून या 4ही ह्याला सप्लाय करायचं आहे आपल्याला. मग आपण काय केलं, इथे एक रोटर टाकला, आणि या रोटरला, इथं ही रोटर आहे बघा, या रोटरला काय आहे, इथं होल आहे. ती होल ज्या बाहेरचं ज्या होलची मॅच होईल त्या होल मधून सप्लाय येणार. म्हणजे आता ही होल आहे असं गृहीत धरा, ही होल आहे, तर ही होल याला मॅच झालं की इथून बाहेर येणार. हे असं फिरून इकडच्या होलला मॅच झालं की इथून बाहेर येणार. हे खालच्या बाजूला होलला मॅच झालं की इकडं. तर ह्या रोटर मधलं एक होल आहे ते असं फिरत राहते, आणि प्रत्येक वेळी ज्याला ज्या होलला मॅच होते तिथून फ्युएल बाहेर येतात. ओके, सो इट विल बी समथिंग लाईक म्हणजे ते कसं असतं एकंदरीत तुम्हाला दाखवतो मी. हा तुमचा एक रोटर, ह्याच्यामध्ये आतमध्ये एक
पॅसेज आणि ह्याला एक आउटलेट, बरोबर. आणि हे तुमचं ह्याच्या आतमध्ये तुमचं हा रोटर फिरणार आहे, ह्या रिंग टाईपच्या आतमध्ये रोटर फिरणार आहे. आणि याला इथं आपण इथून एक आउटपुट काढले, इथून एक आउटपुट काढले, इथून एक आउटपुट काढले आणि इथून एक आउटपुट काढले. आणि ह्या आतल्या ह्याला आपण फिरवतो, आतल्या ह्याला आपण फिरवतो, बरोबर. तर ह्या आतल्याला आपण फिरवतो. आता बघा, ही जर फिरून या होलला मॅच झालं की आता इथून फ्युएल बाहेर पडते. ही जर फिरून इथं आलं आणि याला ह्या होलला मॅच झालं की इथून फ्युएल बाहेर येणार, इथून फ्युएल बाहेर येणार. ही फिरून ही जी आहे ही इथं आलं की या होल मधून बाहेर पडणार आणि ही फिरून इथपर्यंत आलं आणि ह्याला मॅच झालं की या होल मधून बाहेर पडणार. मग ही आपण एका सिलेंडरला देणार, ही एका सिलेंडरला देणार, ही एका सिलेंडरला देणार, ही एका सिलेंडरला देणार. जर 4 सिलेंडर इंजिन असेल तर, 8 सिलेंडर असेल तर आपल्याला 8 आउटपुट काढावे लागतील, बरोबर. तर मला वाटतंय सगळ्यांना ही जी डिस्ट्रीब्युटर सिस्टम आहे ही कशी आहे समजलं. एनीबडी हॅविंग एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू दिस डिस्ट्रीब्युटर सिस्टम? डिस्ट्रीब्युटर सिस्टम समजले का? बेसिकली काही नाही, एक रोटर आहे, त्या रोटरला इथं एक होल आहे आणि हे रिंग आहे बाहेरची आणि ह्याला नंबर ऑफ होल्स करस्पॉन्डिंग टू नंबर ऑफ सिलेंडर्स, बरोबर. त्याला इथे एक होल आहे, इथे एक होल आहे, इथे एक होल आहे, इथे एक होल आहे, 4 होल आहे करस्पॉन्डिंग टू 4 सिलेंडर्स. आता दिस या रोटरला एकच होल आहे, ही होल या होलला मॅच झालं की या होल मधून तुमचं फ्युएल बाहेर येणार. हे फिरून इथपर्यंत आलं, या होलला मॅच झालं की या होल मधून बाहेर येणार. हे फिरून इथपर्यंत आलं की या होलला मॅच होईल, इकडून फ्युएल बाहेर येणार. इकडे आलं तर याला, सो इट गोज ऑन सप्लाइंग 1 2 3 4, म्हणजे पहिल्यांदा याला सप्लाय देणार, त्यानंतर याला सप्लाय देणार, याला सप्लाय देणार, याला सप्लाय देणार. मग आपण काय करायचं, आपल्या फायरिंग ऑर्डर प्रमाणे हे लाईन्स इथे 1 2 3 4 जी काय आहे हे आउटलेट लाईन्स आहेत ते आपण त्या फायरिंग ऑर्डर प्रमाणे आपण कनेक्ट करत जायचं. आता हे फायरिंग ऑर्डर काय आहे हे थोडंसं मी तुम्हाला नंतर सांगतो. फक्त आता तुमच्या लक्षात ठेवा की बेसिकली फायरिंग ऑर्डर यूज्ड इन अ 4 सिलेंडर इंजिन इज जनरल 1342 1342. आता हे फायरिंग ऑर्डर काय आहे हे तुम्हाला नंतर सांगतो. फक्त आता एवढं लक्षात ठेवा की फायरिंग ऑर्डर काय आहे 1342. म्हणजे पहिल्यांदा पहिल्या सिलेंडरला आपण फायरिंग देणार, त्यानंतर तिसऱ्या सिलेंडरला, त्यानंतर चौथ्या सिलेंडरला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सिलेंडरला, परत पहिल्या सिलेंडरला, तिसऱ्या सिलेंडरला, चौथ्या सिलेंडरला, परत दुसऱ्या सिलेंडरला. म्हणजे हे आपण पहिल्या सिलेंडरला कनेक्ट केलं तर हे तिसऱ्या सिलेंडरला कनेक्ट करणार, हा चौथ्या सिलेंडरला कनेक्ट करणार आणि हा दुसऱ्या सिलेंडरला कनेक्ट करणार. सो 1342 1342 1342 इट विल गो ऑन फायरिंग, बरोबर. आणि हे बेसिकली कशासाठी कनेक्ट केलेलं असतं, डायनामिक बॅलन्सिंग साठी, बरोबर. सो आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड द डिस्ट्रीब्युटर सिस्टम. डिस्ट्रीब्युटर सिस्टम मध्ये कोणाला काही डाऊट आहे का? एनीबडी हॅविंग एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू डिस्ट्रीब्युटर सिस्टम? एनीबडी? कोणाला काय डाऊट? तिन्ही सिस्टम मध्ये आतापर्यंत जे काय आपण डिस्कस केलं तिन्ही सिस्टम, त्या 3 सिस्टम पैकी कुठल्याही सिस्टमला कोणाला काही डाऊट आहे का? एनीबडी? No, sir. Okay. So we have now discussed. So in this, the pump pressurizes, meters and times the fuel by supplying it to the rotating distributor. हा rotating distributor आहे. हा rotating distributor ला प्रेशराइज करून मीटरिंग करून सप्लाय करतोय. आणि या डिस्ट्रीब्युटर काय करतोय, फक्त डिस्ट्रीब्यूट करायचं पहिल्या सिलेंडरला, सेकंड सिलेंडरला, तिसऱ्या सिलेंडरला, चौथ्या सिलेंडरला, मग जी काही फायरिंग ऑर्डर असेल त्या पद्धतीनं. ओके. सो इन डिस्ट्रीब्युटर टाइप ऑफ सिस्टम द पंपचं काम काय आहे, प्रेशराइज करायचं, मीटर करायचं आणि डिस्ट्रीब्युटर एलिमेंटला सप्लाय करायचं. आणि त्या डिस्ट्रीब्युटर एलिमेंट विल एन्श्योर दॅट
इट इज बिंग डिस्ट्रीब्युटेड अमंग द डिफरंट सिलेंडर्स. वेगळ्या वेगळ्या सिलेंडर मध्ये ते डिस्ट्रीब्यूट केलं जाईल युनिफॉर्म मॅनरने. सो ए युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ऑफ द फ्युएल इज ऑटोमॅटिकली एन्श्योर्ड बिकॉज ऑफ वन मीटरिंग एलिमेंट. ह्याचा सगळ्यात महत्वाचा ऍडव्हान्टेज काय, इथं एकाच युनिट कडून एकाच पंपामधून आपल्याला फ्युएल मिळतंय. त्यामुळे काय क्वांटिटी, प्रत्येक सिलेंडरला मिळणारी क्वांटिटी आणि प्रत्येक सिलेंडरला मिळणारा प्रेशर हा फिक्सच असणार आहे. कारण एका सोर्स मधून फक्त ह्या डिस्ट्रीब्युटरला येते आणि डिस्ट्रीब्युटर मधून डिस्ट्रीब्यूट होत आहे. And since it is coming from a single unit, the quantity and the pressure of the fuel reaching every cylinder is going to be same. म्हणजे आपण जी पहिल्यांदा सुरुवातीला एकदम रिक्वायरमेंट मध्ये एक्सप्लेन केलं की आपल्याला वी हॅव टू एन्श्युअर दॅट एव्हरी सिलेंडर इज गोइंग टू गेट इक्वल अमाऊंट ऑफ एअर फ्युएल मिक्सचर असं म्हणालो होतो आपण. कोण करणार, तर त्यासाठी आपण इथं काय आयडिया केली, आपल्याला एकाच सोर्स मधून आपण घेतोय. बरोबर, एका सोर्स मधून घेतल्यामुळे काय झालं, आपल्याला गॅरंटी झाली की आपल्याला एकसारखंच गोष्टी मिळणार आहेत. बरोबर, मग एक सप्लाय इथून आला, त्याला 4 भागामध्ये डिवाइड केला आपण आणि वी आर गोइंग टू हेल्प डिस्ट्रीब्यूट विथ हेल्प ऑफ अ रोटर. दॅट इज ऑल. ओके, so that is how we have here a distributor pump. Okay, from where it will be distributed, we have 4 outputs and that will be given to your 4 injectors. So that is about distributor type of system. Now before going ahead, we will discuss this. Is there a time remaining? Okay, only 5 minutes remaining. Okay, we'll go to discussion of this components in the next class. Any doubt with respect to anything which has been discussed in this particular class? एक मिनिट आहे. Anybody having any doubt? कोणाला काय डाऊट आहे का आतापर्यंत जे काही डिस्कस केलं त्याच्यामध्ये? नाही सर. नाही ना? Okay. So in the next class we will discuss about the different components in a fuel injection system. त्याचे प्रत्येकाचे फंक्शन काय काय आहेत आणि आपल्याला सगळ्यात महत्वाची एक सिस्टम राहिल्या कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम, त्याच्याबद्दल पण आपण स्टडी करू. सो बेसिकली वी हॅव टुडे डिस्कस्ड दिस 3 टाइप्स. आउट ऑफ दिस CRDI we are not discussed, individual pump system and unit injector system. Here we discussed 2 types and the distributor type we discussed. Common rail direct injection is remaining, and then we will discuss about the different components. Sir, can you please explain with the help of video how it is working for better understanding? Okay, no problem. In the next class we will see how this pump is working. Okay, with the help of a video. No problem. I will show you in the next class. Any other doubt? Anybody having any other doubt? Okay, if you have a doubt, please ask. Else you can mark your attendance and you may leave. मला वाटतंय सरांनी ऑलरेडी पुढच्या सरांनी तुमची लिंक टाकलेली आहे. So mark your attendance in the chat box and you may leave. Anybody having any doubt, please ask. If you are in doubt, please ask. Else you may mark your attendance and you may leave. आपल्याला एकच लेक्चर आहे, दुसरा लेक्चर मला वाटते पारके सर घेतील असं वाटते. त्यांनी बहुतेक लिंक टाकली. तर you can mark your attendance and you may join his lecture. Yes, sir has put the link, I think. Parke sir.
Any doubt? Anybody? No, sir. Okay, okay. Thank you then. Thank you. Mark your attendance and you will leave. Hello. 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 हा सर ते रेफरन्स कोणतं घेऊ दे काय ते? रेफरन्स बुक काय नाही मला ऐकू समजलं नाही. कोणतं बुक रेफर करू देत हा बुक कुठला रेफर करायचा? अच्छा. तुम्हाला आयसी इंजिन साठी मातृ शर्मा खूप चांगलं पुस्तक आहे. नाहीतर गणेशन, मातृ शर्मा किंवा गणेशन बुक रेफर करा. कोणी चांगलं आहे. चालतंय चालतंय.